मुखेड न्यूज 24 गावाकडची खबर ग्लोबल नजर, गावचा आवाज जगभर पोहोचवणारा मुखेड न्यूज 24। नमस्कार, आपणा सर्वांचं मुखेड न्यूज 24 या न्यूज चॅनलमध्ये सहर्ष स्वागत। आणि आपण पाहतात मुखेड न्यूज 24। मुखेड साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून वंचित, उपेक्षित, कष्टकरी, कामगार आणि भटक्या विमुक्तांच्या वेदना जगासमोर मांडल्या। त्यांचे साहित्य म्हणजे उपेक्षितांचा बुलंद आवाज होता, असे गौरवपूर्ण उद्गार आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी काढले। तालुक्यातील वसुर येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त जयंती मंडळाच्या वतीने आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेब बोलत होते। प्रारंभी आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेब यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि विनम्र अभिवादन करण्यात आले। यावेळी जयंती मंडळाच्या वतीने आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेब यांचा शाल व पुष्पहार देऊन सन्मान करण्यात आला। यावेळी बोलताना आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेब पुढे म्हणाले की अण्णाभाऊ साठे हे केवळ एक साहित्यिक नव्हते, तर ते एक थोर समाजसुधारक, कामगार नेते, लोकशाहीर आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचे प्रणेते होते। अवघ्या 1.5 दिवस शाळेत जाऊन त्यांनी जगाला साहित्याची श्रीमंती दिली। मुंबईच्या गिरणी कामगारापासून ते रशियापर्यंत त्यांच्या साहित्याचा गौरव झाला। फकीरा कादंबरीतून त्यांनी वंचितांच्या स्वाभिमानाची लढाई मांडली। त्यांनी आपल्या पोवाडे, लावणी, वगनाट्याच्या माध्यमातून संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत जनजागृती केली। माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली म्हणत त्यांनी आपल्या गीतातून कष्टकऱ्यांच्या व्यथा मांडल्या। जग बदल घालूनी घाव, सांगून गेले मज भीमराव, हा त्यांनी दिलेला क्रांतीचा मंत्र आजही प्रत्येक तरुणाला प्रेरणा देणारा आहे। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा त्यांनी आपल्या साहित्यातून पुढे नेला। आजच्या तरुण पिढीने अण्णाभाऊचे विचार आत्मसात करून सामाजिक समतेच्या लढ्यात सहभागी व्हावे, असे आवाहनही आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी यावेळी केले। कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन शिक्षक नेते अशोक चव्हाण सर यांनी केले। या कार्यक्रमास बालाजी पाटील सकनूरकर, व्यंकटराव जाधव, किरण पाटील बोडके, गोटू पाटील बिलाळेकर, अंतेश्वर पाटील बिलाळेकर, उमेश पाटील आखरगेकर, सरपंच अंजनबाई रमेश शिंदे, ग्रामविकास अधिकारी नागेश्वर साहेब, गंगाधररावजी कावडे, रमेश पाटील शिंदे, विलास पाटील शिंदे, प्रदीप पाटील शिंदे, गंगाधर पाटील वसुरकर, गंगाधरराव शिंदे, बाबूराव शिंदे, सदाशिव पाटील शिंदे, शिवाजी शिंदे, संग्राम शिंदे, केशव शिंदे, प्रतीक शिंदे, आत्माराव जाधव, व्यंकटराव घाटे, नागनाथराव कावडे, रवी कावडे, राजू कावडे, चंद्रकांत कावडे, सतीश कावडे, अनिल कावडे, संतोष आडे, सुधीरभाऊ चव्हाण, बाळू नाईक जुन्नेकर, सचिन पवार, राजू राठोड, सचिन चव्हाण यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते। मुखेड न्यूज 24 साठी राजू रोडगे, मुखेड।